Welcome student. Last lecture we learned about the DDA line drawing algorithm. In this lecture we learn ब्रेसनहम लाईन ड्रॉइंग अल्गोरिदम. तर आपण लास्ट लेक्चरमध्ये शिकलो होतो DDA लाईन ड्रॉइंगचं अल्गोरिदम. तर या लेक्चरमध्ये आपण लाईन ड्रॉइंगचं दुसरा अल्गोरिदम शिकणार आहोत. त्याचं नाव आहे ब्रेसनहम लाईन ड्रॉइंग अल्गोरिदम. सेम वर्किंग DDA सारखा आहे बट एक पॅरामीटर इथे डिफरंट आहे. बघा आता ब्रेसनहम लाईन ड्रॉइंग अल्गोरिदम मध्ये काय होतं, गिवन द स्टार्टिंग अँड एंडिंग कोऑर्डिनेट्स ऑफ द लाईन. जसं DDA मध्ये पण आपल्याला स्टार्टिंग आणि एंडिंग कोऑर्डिनेट्स दिले होते तसे इथे आपल्याला स्टार्टिंग आणि एंडिंग कोऑर्डिनेट्स दिले जातात लाईनचे. ब्रेसनहम लाईन ड्रॉइंग अल्गोरिदम अटेम्प्ट्स टू जनरेट द पॉइंट्स बिटवीन द स्टार्टिंग अँड एंडिंग कोऑर्डिनेट्स. सेम आपल्याला DDA अल्गोरिदम मध्ये जसे आपण स्टार्टिंग कोऑर्डिनेट्स एंडिंग कोऑर्डिनेट्स दिला होता त्याच्यामधले बिटवीन पॉइंट शोधले होते तसेच सेम आपल्याला इथे बिटवीन पॉइंट शोधायचे. बघा तर आता काय आहे ब्रेसनहम line drawing algorithm procedure. The points generation using Bresenhams line drawing algorithm involves the following steps. Step 1, given starting coordinates x0 y0. हे मी नावं दिलेत, तुम्ही काही देऊ शकता, x1 y1 देऊ शकता किंवा x2 y2 काही देऊ शकता स्टार्टिंग कोऑर्डिनेट्स. नंतर एंडिंग कोऑर्डिनेट्स xn yn. त्यानंतर बघा स्टेप सेकंड काय करतोय आपण, कॅल्क्युलेट डेल्टा एक्स अँड डेल्टा वाय फ्रॉम द गिवन इनपुट. जसं आपण DDA मध्ये पण डेल्टा एक्स डेल्टा वाय अँड यम कॅल्क्युलेट केलं होतं तसं इथे आपल्याला काय करायचं, ओनली डेल्टा एक्स अँड डेल्टा वाय. सर्वांना माहीत आहे डेल्टा एक्स कसा कॅल्क्युलेट करतो आपण, डेल्टा एक्स इक्वल टू एंडिंग एक्स ॲक्सिसचा कोऑर्डिनेट्स मायनस स्टार्टिंग एक्स ॲक्सिसचा कोऑर्डिनेट. म्हणून डेल्टा एक्स इक्वल टू xn मायनस x0, डेल्टा वाय इक्वल टू yn मायनस y0, एंडिंग y ॲक्सिसचा कोऑर्डिनेट्स मायनस स्टार्टिंग y ॲक्सिसचा कोऑर्डिनेट. नंतर स्टेप नंबर 3 मध्ये कॅल्क्युलेट द डिसिजन पॅरामीटर PK. जसं आपण ते स्लोप कॅल्क्युलेट करत होतो लाईनचा यम, इथे आपल्याला काय करायचं हे डिफरंट आहे. ब्रेसनहम्स अल्गोरिदम मध्ये काय करायचं, इथे आपल्याला डिसिजन पॅरामीटर PK कॅल्क्युलेट करायचं आहे. बघा त्याचा फॉर्म्युला आहे, इट इज कॅल्क्युलेटेड ॲज PK इक्वल टू 2 डेल्टा वाय मायनस डेल्टा एक्स. या फॉर्म्युलेने इथे आपण डेल्टा वाय काढलाय आणि इथे डेल्टा एक्स काढलाय, ते आपल्याला इथे या फॉर्म्युल्यात पुट करायचे. PK इक्वल टू 2 डेल्टा एक्स PK इक्वल टू 2 डेल्टा वाय मायनस डेल्टा एक्स. नेक्स्ट बघा आता तर PK वरनं दोन कंडिशन आपल्याला सॅटिस्फाय करायच्यात. स्टेप नंबर 4, सपोज द करंट पॉइंट इज xk yk अँड द नेक्स्ट पॉइंट इज xk प्लस 1 आणि yk प्लस 1. फाइंड द नेक्स्ट पॉइंट डिपेंडिंग ऑन द व्हॅल्यू ऑफ डिसिजन पॅरामीटर PK. ह्या डिसिजन पॅरामीटरच्या व्हॅल्यूनुसार जो काही आपला PK येईल इथे 2 इंटू डेल्टा वाय मायनस डेल्टा एक्सने जी PK ची व्हॅल्यू येईल ती PK ची व्हॅल्यू आपल्याला ह्या दोन कंडिशनमध्ये सॅटिस्फाईड करायची. केस 1, इफ PK लेस 0, PK जर 0 पेक्षा लहान असेल म्हणजे मायनस संख्या असेल PK ची, तर काय करायचं आपल्याला, PK प्लस 1 काढताना कुठला फॉर्म्युला वापरायचा आहे, PK जी काही संख्या आलेली असेल PK ची मायनस मधली असेल ती संख्या प्लस 2 इंटू डेल्टा वाय PK निघेल. नंतर बघा xk प्लस 1 इक्वल टू xk प्लस 1, xk ची व्हॅल्यू काढायची, yk प्लस 1 ची व्हॅल्यू काढायची इक्वल टू yk. ही झाली आपली केस 1. आणि जर PK हा आपला 0 पेक्षा मोठा असेल म्हणजे 1 2 3 4 5 इंटिजर नंबर मध्ये असेल तर तिथे काय काढायचे, PK प्लस 1 काय आहे, PK जी PK ची आलेली व्हॅल्यू असेल 1 2 3 4 काय असेल ती PK प्लस 2 इंटू डेल्टा वाय मायनस 2 इंटू डेल्टा एक्स. या फॉर्म्युलेने आपल्याला PK प्लस 1 निघेल. नंतर xk प्लस 1 काढायचं असेल तर xk प्लस 1. xk कोणता घ्यायचा आहे, करंट आपल्याला गिवन दिलेले स्टार्टिंग पॉइंट्स म्हणजे xk आणि yk. नंतर yk काढताना xk प्लस 1 yk प्लस 1. ह्या दोन केस आपल्याला सॅटिस्फाईड करायच्यात. आता थर्ड केस पण दिलेली आहे बघा इथे, PK इक्वल टू 0 इक्वल टू 0 आला तर काय करायचं आपल्याला, केस नंबर सेकंडच परफॉर्म करायची. PK प्लस 1 xk प्लस 1 आणि yk प्लस 1 याच फॉर्म्युलेने काढायचे केस नंबर सेकंडच्या. आता हे कुठपर्यंत करायचं, स्टेप नंबर 5 बघा, कीप रिपीटिंग स्टेप 4 अंटिल द रिपीटिंग स्टेप 4 अंटिल द एंड पॉइंट इज रिच. जोपर्यंत आपल्याला एंड पॉइंट भेटत नाही तोपर्यंत आपण ही स्टेप रिपीट करणार आहोत. तर ॲडव्हान्टेजेस बघा ब्रेसनहम लाईनचे.
First, it is easy to implement, it is fast and incremental, it is execute fast but less faster than DDA algorithm. The points generated by the algorithm are more accurate than DDA algorithm. It uses fixed points only. म्हणजे काय आहे त्याचे ॲडव्हान्टेजेस आहे, फायदे काय आहेत, इझी इम्प्लिमेंट करायला इझी आहे, फास्ट आणि इन्क्रिमेंटल अल्गोरिदम आहे, एक्झिक्यूट फास्ट एक्झिक्यूट होतो बट लेस फास्टर दॅन DDA. नंतर नेक्स्ट आहे द पॉईंट जनरेटेड बाय दिस आर मोर ॲक्युरेट, DDA अल्गोरिदमपेक्षा पॉईंट्स मोर ॲक्युरेट आहेत. इट युजेस फिक्स्ड पॉईंट्स ओनली, जे फिक्स पॉईंट्स आहेत तेच वापरले जातात. आता इथे ॲडव्हान्टेजेस, त्यानंतर त्याचे डिसॲडव्हान्टेजेस बघूया काय आहेत. थ्रू इट improves the accuracy of generated point but still the resulted line is not smooth. म्हणजे लाईनची ॲक्युरेसी, पॉईंटची ॲक्युरेसी, ॲक्युरेट पॉईंट काढण्यासाठी तो बरोबर आहे, तो फास्ट ॲक्युरेट पॉईंट काढतो बट जी लाईन आहे ती लाईन स्मूथ ड्रॉ करत नाही, हा त्याचा ड्रॉबॅक आहे. नंतर दिस अल्गोरिदम इज फॉर द बेसिक लाईन ड्रॉइंग, हा बेसिक लाईन ड्रॉइंग अल्गोरिदम आहे आणि इट कॅन नॉट हँडल डिमिनिशिंग जॅगीज, म्हणजे झिगझॅग लाईन आहे ती आपली तो हा हँडल करत नाही. हे झाले आपले ब्रेसनहम लाईनचे डिसॲडव्हान्टेजेस. यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया ब्रेसनहम अल्गोरिदम यूज करून एक्झाम्पल्स कसे सॉल्व्ह करायचे. स्टेप्स परत एकदा सांगते. ब्रेसनहम अल्गोरिदममध्ये स्टेप 1 मध्ये गिव्हन कोऑर्डिनेट्स आहेत ते मॅच करून घ्यायचे, प्लॉट करून घ्यायचे गिव्हन कोऑर्डिनेट्स. त्यानंतर नेक्स्टमध्ये डेल्टा एक्स डेल्टा वाय काढायचा. स्टेप सेकंडमध्ये, स्टेप थर्डमध्ये डिसिजन पॅरामीटर कॅल्क्युलेट करायचा. स्टेप फोर्थमध्ये डिसिजन पॅरामीटरची केस फाइंड आउट करायची, तो लेस दॅन 0 आहे, ग्रेटर दॅन 0 आहे किंवा इक्वल टू 0 आहे. त्यानुसार आपल्याला डिसिजन पॅरामीटरनुसार आपल्याला व्हॅल्यू काढायचं कुठपर्यंत, जोपर्यंत आपल्याला एंड पॉईंट भेटत नाही तोपर्यंत. हे सगळं झालं आपलं ब्रेसनहम लाईन्स ड्रॉइंग अल्गोरिदमबद्दल. यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू आपण ब्रेसनहम लाईन अल्गोरिदमचे एक्झाम्पल्स. हा व्हिडिओ आपल्याला समजेल, आवडेल, आवडला तर लाईक करा. धन्यवाद.